नमस्कार, भूमिकाज ब्लेंड्समध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी घेऊन आली आहे सर्वांना आवडणारी खोबऱ्याची बर्फी. अगदी बाजारातून आणली असावी अशी भासणारी ही बर्फी घरच्या घरी कमी साहित्यात व कमी वेळेत झटपट तयार होते. तर अशी ही 2 लेअरची बर्फी घरी कशी तयार करायची ते आज आपण बघणार आहोत. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर भूमिकाज ब्लेंड्सला जरूर सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन सर्व येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळतील. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. व त्यासाठी लागणारे साहित्य आहे 2 कप सुक्या खोबऱ्याचा किस, अर्धा कप कंडेन्स मिल्क, लाल खाण्याचा रंग तो अगदी ऑप्शनल आहे, आणि घेते आहे मी इथे स्ट्रॉबेरी सिरप. तुम्ही या ठिकाणी तुमच्या आवडीनुसार चॉकलेट सिरपचा वापरही करू शकता. मी या ठिकाणी खोबऱ्याच्या किसाला 1-1 कप करत 2 भांड्यांमध्ये डिवाइड करून घेतले आहे. आता आपण एका भागात 3 चमचे स्ट्रॉबेरी सिरप टाकून घेऊया. या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही फ्लेवरचा यात वापर करू शकता. आणि घरात जर कुठलेच सिरप अवेलेबल नसले तर फ्लेवरसाठी 1/4 छोटा चमचा विलायची पावडर या बर्फीमध्ये टाकून घ्यावी. तसेच कलरसाठी आपण आपल्या आवडीचा कलर यात आपण वापरू शकतो. मी या ठिकाणी स्ट्रॉबेरी सिरप वापरत असल्यामुळे 2 ते 3 थेंब लाल रंगाचे या तयार मिश्रणात टाकून घेतले आहे. सर्व छान मिक्स झाले की तयार मिश्रणात 1 ते 1.5 मोठा चमचा कंडेन्स मिल्क टाकून त्याला चांगले एकत्र करावे. सिरप टाकून घेतले असल्यामुळे तयार मिश्रणाला अगोदरच ओलसरपणा आहे, त्यामुळे मी थोडे कमीच कंडेन्स मिल्क यात टाकून घेतले आहे. तुम्ही बघू शकता सर्व छान एकत्र येऊन त्याला घट्टपणा आलेला आहे. आता याला साईडला ठेवून आपण दुसऱ्या लेअरची तयारी करूया. अगोदरच काढून ठेवलेल्या ह्या खोबऱ्याच्या किसात आपण कंडेन्स मिल्क टाकून घेऊया व त्याला छान एकत्र करून घेऊया. बर्फीसाठी लागणाऱ्या या दोन्ही लेअर्सचे मिश्रण छान तयार झालेले आहे. ही बर्फी सेट करण्यासाठी प्लेटला थोडे तूप लावून त्याला ग्रीस करून घ्यावे. या ठिकाणी बर्फीमध्ये मला व्हाईट लेअर खाली हवी असल्या कारणाने मी ते मिश्रण अगोदर प्लेटमध्ये टाकून घेते आहे. तयार मिश्रणाला दोन्ही हाताने अशा प्रकारे छान सेट करून घ्यावे. अशा प्रकारे शेवटी चाकूच्या साहाय्याने सर्व एजेसला छान आकार द्यावा. खालील लेअरला छान आकार आला की त्यावर वरच्या लेअरचे मिश्रण टाकून घ्यावे व त्यालाही खालील लेअरवर व्यवस्थित सेट करून घ्यावे. या ठिकाणी सर्वात शेवटी मी थोडे पिस्त्याचे काप सजावटीसाठी या बर्फीवर टाकून घेते आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणखीनही काही ड्रायफ्रुट्सचे काप यावर टाकू शकता. व या बर्फीवर वरून ड्रायफ्रुट्स टाकणे अगदी ऑप्शनल आहे. आता या तयार बर्फीला आपण 10 मिनिटांसाठी सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवूया. या ठिकाणी 10 मिनिटं झाली आहे आणि आपली बर्फी छान सेट झाली आहे. या ठिकाणी बर्फीला चौकोनी आकारात कट करून घेते आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान किंवा मोठ्या आकारात बर्फी कट करून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता आपली 2 लेअरची खूप सुंदर अशी बर्फी तयार झालेली आहे. तर अशी ही बाजारातून आणली असावी अशी भासणारी आपली 2 लेअरची खोबरा बर्फी झटपट तयार झालेली आहे. घरी बनवली असल्या कारणाने यात आपल्याला शुद्धता व स्वाद यांची गॅरंटी नक्कीच मिळते.
तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा भूमिकाज ब्लेंड्स. थँक्यू.